सबस्क्राइब करा आपल्या स्मिस किचन चॅनलला आणि बेल आयकॉनवर क्लिक करून नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन्स मिळवा। हॅलो फ्रेंड, नमस्ते। आज आपण गार्लिक चिकन करणार आहोत। त्यासाठी मी अर्धा किलो चिकन घेतले। त्याच्यासाठी 10-12 पाकळ्या लसणीच्या ठेचून घेतल्यात। हे आलं लसूण कोथिंबीरीची पेस्ट आहे। 1 वाटी दही घेतले। 2 हिरव्या मिरच्या बारीक चिरून घेतल्यात। हे 1 चमचा धणा पावडर आणि 1 चमचा जिरा पावडर आहे आणि चवीनुसार मीठ आहे। आता आपण चिकनमध्ये लसूण टाकूया, ठेचलेली आलं लसूण पेस्ट टाकूया। त्यानंतर हिरव्या मिरच्या टाकूया। हे धणा जिरा पावडर टाकूया, मीठ टाकूया आणि हे दही टाकूया। आता हे आपण सगळं हाताने चांगलं मिक्स करूया। असं चांगलं व्यवस्थित मिक्स करून 1 तासभर आपण ढाकून ठेवूया ते। आता हे आपलं मॅरिनेट झालेलं आहे। आता हे आपण त्याच्यावरती ढाकण ठेवून 1 तासभर ठेवून देऊया। तर मी इथे कढई तापत ठेवले, त्याच्यात तेल टाकूया। दोन पल्या तेल टाकले। आपलं तेल तापलं की आपण त्याच्यात बारीक केलेला कांदा टाकूया। आपला कांदा थोडा गुलाबी झाला आहे। आता त्यात आपण परत 10-12 लसणाच्या पाकळ्या टाकूया, ठेचलेल्या आहेत त्या, आणि पुन्हा थोडा वेळ परतून घेऊ, जरा लसूण भाजेपर्यंत। ह्याच्यात काश्मीरी लाल मिर्च टाकूया कलरसाठी, 1 चमचा छोटा। त्यानंतर थोडं तिखट टाकूया 1 चमचाभर, आणि हळद पावडर अर्धा चमचा हळद। हे सगळं मिक्स करून घेऊया आणि त्यात हा 1 टोमॅटो सॉस आहे, तो 1-2 चमचे टाकूया त्यात। हे सगळं मिक्स करून घेऊया चांगलं। आणि हे आपलं मॅरिनेट केलेलं चिकन आहे, ते आपण त्याच्यात टाकूया। चांगलं हलवूया वर खाली, सगळं मिक्स झालं का हे चांगलं शिजवून घेऊया। त्याच्यावरती ढाकण ठेवूया आणि 20-25 मिनटं चिकन चांगलं शिजवून घेऊया। तर त्यात थोडं चवीनुसार थोडंसं आधी आपण मीठ टाकलेलं आहेच, आता थोडंसं मीठ टाकू आणखीन जरा वरून। तर हे असं आपण शिजवून देऊया। हे आपण ढाकण ठेवूया वर आणि 20 मिनटं शिजवून घेऊया मोठ्या गॅसवरच। आता आपलं चिकन झालेलं आहे ते बघूया, मस्त तर्री आली वरती। आता आपलं चिकन शिजून तर झालं आहे, थोडं पाणी आटायला हवं। थोडंसं सुकं करूया 1-5 मिनटं। वरून आपण कोथिंबीर टाकूया।
हे आपलं गार्लिक चिकन चांगलं झालेलं आहे. आता हे आपण भाकरी किंवा चपातीबरोबर खाऊ शकतो. तुम्ही पण करून बघा. ही रेसिपी आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. थँक्यू फॉर वॉचिंग.